शिवल्या थाली बघणार आहोत आपण. 150 रुपयाच्या शिवल्या घेतल्यात. ॲक्च्युली काळ्या शिवल्या गावठी शिवल्या असतात. मध्ये मध्ये मग हे मिक्स करतात, कारण काळ्या कधी कधी सफेद व काळ्या अशा मिक्स येतात. आणि ह्याचा आपण रस्सा बघणार आहोत, सुकं फ्राय बघणार आहोत आणि याची भजी बघणार आहोत. म्हणजे 3 आयटम ह्याच्यापासून बघणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण मालवणी रस्सा बघणार आहोत, गरम मसाल्याच्या वाटणाचा. लाल मिरचीचा मसाला आहे ना, सार, म्हणजे ते मी ऑलरेडी दाखवलेलं आहे, माझ्या चॅनलला आहे. मी त्याची लिंक शेअर करते तुम्हाला. आणि ह्याचं आपण आता मालवणी वाटणातलं बघणार आहोत. हे सूप पण ह्याचं बनवलं जातं. शिवल्या तब्येतीसाठी कॅल्शियम भरपूर जाईल, तर मी ते एक वाफ काढून घेणार आहे. म्हणजे गरम पाण्यात टाकून गॅस बंद करणार आहे. ते पाणी फेकणार नाही आहे, मी ते रश्श्यासाठी वापरणार आहे. तर आता मी स्वच्छ धुवून घेतल्यात. आता ह्याला एक वाफ काढून घेते. पाण्याला उकळी आली आहे. बरेच जण फ्रीजरमध्ये ठेवतात किंवा नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवल्या तरी त्या उघडतात. आणि सगळ्या टाकून गॅस बंद करायचा आणि वर झाकण ठेवायचं, तर त्या पटापट उघडल्या जाणार. बघा, उघडल्या गेल्या. त्या गॅस बंद करते, पण खूप शिजवायच्या नाही आहेत आपल्याला. फक्त त्या म्हणजे तोंड त्याची ओपन झाली पाहिजे. शिजवल्या आणि मग नंतर त्या जेवणात त्याची चव जाते, शिजवून जर वापरल्या. गॅस बंद, झाकण ठेवलं. 10 मिनटं असंच ठेवूया. सगळे आपोआप तोंड त्याची उघडणार आणि मग त्यांना आपण साफ करू. गार झाले. आता ह्याला आपण ओपन करून घेणार आहोत. हे बघा, अर्ध्या कच्च्या, पूर्ण शिजवायच्या नाहीत. आणि याचा एक शेल फेकणार, एक ठेवणार आहोत आपण रश्श्यासाठी, हे सुकं करण्यासाठी. पण भजी करताना मात्र मोठी मोठी मास्ट आपण वेगळी काढून घेणार आहोत, दाखवते मी. जर काही कारणामुळे ओपन नसतील झाल्या तर त्या ओपन होतील. माती असेल तर बाहेर सांडेल. आणि जे पाणी राहतं ना, ते गाळून घ्यायचं, कारण खाली माती राहते. शिंपल्यांमध्ये बऱ्याचदा मातीमध्ये शिंपल्या असल्यामुळे माती असते. मोठ्यावाल्या मी पहिल्या भजीसाठी काढून घेते. मस्त मोठ्या मिळाल्या. ह्याच्यापेक्षा पण काळ्या ना मोठ्या मिळतात, चवीला अप्रतिम लागतात. आणि साफ अशा आता करायच्या. आता सगळ्या मी अशा साफ करते, मोठ्या काढून घेते आणि छोट्या ठेवते सुकं करण्यासाठी थोड्या, आणि थोड्या रश्श्यासाठी. वाटण आपण एक अख्खा मोठा कांदा घेतला आहे. छान बारीक असं त्याला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि एक अर्ध वाटी सुकं खोबरं घेतोय. ह्यावेळी आपण ओलं खोबरं नाही वापरत आहोत. मालवणी वाटणच आहे, पण सुक्या खोबऱ्याचं. आलं 1 इंच, 1 लसूण कांदा, 2 मिरच्या. आता हे छान ना बारीक गॅसवर लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी सुकं खोबरं फ्रीजमध्ये आपण नॉर्मली ठेवतो ना, तर ते कडक झालेलं असतं. तर ते आयत्या वेळी जर बनवायचं असेल तर कोमट पाण्यात थोडं भिजत घालायचं 1-5 मिनटं कांदा भाजेपर्यंत. आणि किसत बसायचं नाही, बारीक बारीक त्याच्या वेळीवरती फोडी करून घ्यायच्या. त्या मी आता करून घेते. कांदा छान लाल झालाय परतून. कोथिंबीर थोडी बारीक चिरून कांद्यात परतायची, टेस्ट चांगली लागते. गरम मसाला पावडर आपण बनवलाय, मी दाखवलाय, तोच वापरणार आहे. आणि मालवणी मसाला. आता हे सुकं खोबरं लाल होईपर्यंत सगळं छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मिठाने चव वाढते. अंदाजाने एक साधारण 1 चमचा. परतून घ्यायचं. लाल होईपर्यंत छान परतायचं आहे. आणि मस्त मिक्सरला मऊ वाटून घ्यायचं. खोबरं चांगलं लाल झालं पाहिजे, त्यामुळे थोडा बारीक गॅस ठेवला आहे मी. आणि 2-2 मिनिटांनी परतून त्याला छान खरपूस असं लाल करणार आहे. वाटण आपलं रेडी झालं आहे. खोबरं पण चांगलं भाजलं गेलं आहे बारीक गॅसवरती. आता हे छान मऊ आपण वाटून घेणार. हा दुसरा प्रकार वाटणातला. ह्याच्यातही थोडे थोडे गरम मसाले घालू शकता जर गरम मसाला पावडर नसेल तर. माझ्याकडे होममेड गरम मसाला पावडर एकदम अरोमॅटिक मस्त झणझणीत तयार आहे आणि ती मी वापरणार आहे. त्याचा व्हिडिओ पण मी यूट्यूबला शेअर केला आहे, लिंक मी शेअर करते. शिवल्या थालीसाठी आपण
तळण्यासाठी मोठ्या मोठ्या वेगळ्या काढल्यात आणि थालीसाठी त्याच्यातल्या रस्स्यासाठी आपण छोट्या छोट्या वेगळ्या काढणार आहोत आणि जे पाणी आहे ना ते आपण रस्स्यामध्ये घेणार आहोत आणि शिवल्याचं सुकं करणार आहे त्याला थोडंसं मीडियम आपण वेगळे काढणार आहोत। तर जे आपण ह्याच्यासाठी करणार आहोत ना त्याची बघा ही मोठी मोठी हे आहेत आणि बाजूला काढल्यात। मोठी मोठी मास्ट होतात मालवणी मांस आतलं जे हे आहे ते। आता हे छोटे छोटे आपण रश्श्यात घालणार आहोत आणि हे कांदा टोमॅटोमध्ये परतणार आहे, सुकं बनवणार आहोत आणि फ्राय पण करणार आहोत। तर आता आपण पहिलं रस्स्याचं वाटण झालं, रस्स्याचं वाटण झालं, रश्श्याची तयारी करूया। वाटण परतलं त्याच टोपात आपण रस्सा घेणार आहे करायला। ऑइल 1 2 ते 3 चमचे, कांदा फोडणीमध्ये, शिवल्याचा मालवणी रस्सा, कोथिंबीर बारीक चिरलेली फोडणीत परतली ना त्याचा अरोमा छान येतो। मसाले, गरम मसाला पावडर होममेड आपली अर्धा चमचा, मालवणी मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा। बारीक गॅसवर मसाले सगळे परतून घ्यायचे। गॅस मोठाने ठेवायचा मसाले परतताना कारण जळेल ना, मसाले जळतील। बटाटा पहिला शिजवून घ्यायचा आहे। त्याच्यामध्ये आपण शिवल्याचं जे पाणी आहे ना थोडं ठेवलं आहे सुका शिवल्या बनवण्यासाठी आणि आता ह्याला छान शिजवून घ्यायचं। अर्धा कच्चा शिजवला की मग वाटण शिवल्या आणि ते सगळं आपण सोडायचं आहे। बटाटा छान आपला अर्धा कच्चा शिजला आहे। आता आपण वाटण घालून घेऊया आणि वाटण घालून पण चांगलं 10 मिनिटं शिजवून घ्यायचं म्हणजे उरलेला बटाटा त्याच्यामध्ये शिजेल। तर रस्सा किती पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही वाटण घ्या आणि पाणी घालून ॲड करणार आहोत। शिवल्या आपण लास्टला घालणार कारण शिवल्या थोड्या वाफवून घेतल्यात ना म्हणून। थोडं गरम पाणी केलं आहे मी, गॅस मोठा करते, त्याला छान उकळी येऊ दे। तर रस्सा बघा जेवढा पातळ पाहिजे तेवढा, थोडा मला अजून घट्ट करायचं, त्याला वाटण घालूया आणि आता उकळून घेऊया। उकळल्यानंतर बटाटी व्यवस्थित शिजल्यानंतर आपण शिवल्या घालणार आहोत। शिवल्या जास्त उकळल्या ना की रबरासारख्या होतात। त्याला छान उकळी येऊ दे, बटाटा चांगला शिजू दे, मग आपण मीठ चेक करू आणि शिवल्या टाकू। शिवल्या म्हणून कमी वाफवायच्या, वाफवायच्या कशा त्या पण दाखवले, साफ कशा करायच्या त्या पण दाखवले। आता शिजवताना काय काळजी घ्यायची ते सुद्धा आपण बघत आहोत। छान उकळी आली आहे। आता आपल्या शिवल्या घालून अगदी 2 मिनिटं आपल्याला शिजवायचं, जास्त नाही। मीठ चवीनुसार, खाऱ्या पाण्यातल्या शिवल्या ना ऑलरेडी थोड्याशा खारटच असतात त्यामुळे मिठाचा अंदाज प्रॉपर घ्या। वरून कोथिंबीर आणि 2 मिनिटं फक्त उकळवायचं आणि गॅस बंद करायचा। आपलं शिवल्याचं मालवणी रस्सा झणझणीत राईस बरोबर किंवा भाकरी बरोबर, बटाटी सोबत त्याच्यासाठीच की बटाटे भाकरी बरोबर असं तोंडी लावायला मिळतात आणि बटाट्याने ती चव वाढते। एक थोडी रश्शा गरम गरम करून बघा। शिवल्याचं सुकं बनवता बनवता दाखवते काय काय वापरणार आहे। कांदा, टोमॅटो, लसूण, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची एक बारीक क्रश केलेली, कोथिंबीर, मालवणी मसाला, गरम मसाला, ओलं खोबरं। हे मी ऑलरेडी शिवल्याचं सुकं ना दाखवलेलं आहे, पण आता आपण तिसऱ्यांची थाली, शिवल्या तिसऱ्या थाली बघतोय त्यामुळे मी परत दाखवते। त्याच्यामध्ये ऑइल,
साधारण 2-3 चमचे. ऑइल छान तापलं त्याच्यात कांदा घालणार आपण. सगळं मग आपल्याला परतून घ्यायचं. एक मोठा कांदा घेतलाय. तर तुम्हाला किती मसाला ह्याच्यामध्ये प्रमाण हवं त्याप्रमाणे घ्या. एक मोठा कांदा, त्याच्याबरोबर एक मोठा टोमॅटो आणि छान आता टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपला 1 चमचा, नंतर क्रश केलेली एक हिरवी मिरची. ताटाखाली आलं ना मस्त एक तिखटचा चटका लागतो म्हणून. छान आता हे आपण शिजवून घेऊया मीडियम टू हाय गॅसवर. टोमॅटो मऊ झाले. आता मसाले घालूया आपण. अर्धा चमचा आपला गरम मसाला, मालवणी मसाला साधारण 1 चमचा, हळद पाव चमचा, कोथिंबीर, छान असं परतून घ्यायचं. आणि मीठ चवीनुसार. आपल्या शिवल्या थोडं पाणी जाणार शिवल्याचं, कारण चव पाण्यात आहे ना. गॅस मोठा ठेवूया. आणि सुकं होतं खोबरं घालायचं आहे. छान असं थोडं ड्राय झालं. मोठा गॅसवरच ड्राय करायचं आहे. आणि शिवल्या आपल्या वाफवलेल्या आहेत अर्ध्या, म्हणजे खूप वाफवलेल्या नाहीत, अर्ध्या कच्च्या वाफवलेल्या आहेत. शिवल्या खूप शिजवायच्या नाही, नाहीतर मग त्या अशा त्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि रबरासारख्या होतात. आपलं हे ओले खोबरे आवडीनुसार, नाही घातलं तरी चालेल. मालवणी डिश आहे त्यामुळे ओलं खोबरं हवंच. भरपूर सारा कोथिंबीर, एक 2 मिनटं खोबरं जरा शिजलं की ते अजून ड्राय होणार की आपल्या शिवल्या तिसऱ्याचं सुकं तयार आहे. 2 मिनिटांनी गॅस बंद केला. रेडी. तिसऱ्याची मास्टर आपण काढून घेतले भजी बनवण्यासाठी. ह्याच्यामध्ये 2 चमचा कॉर्नफ्लॉवर, 2 चमचा तांदूळाचं पीठ आणि 2 चमचे चण्याचं पीठ घेतलं आहे. मीठ चवीनुसार. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट साधारण अर्धा चमचा फ्लेवरसाठी. त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर, एक बारीक हिरवी मिरची छोटी, तिखट कसं आवडत असेल त्याप्रमाणे. लसूण एक 2-3 पाकळ्या बारीक चिरून घेतलाय. आता हे थोडं पाणी घालून ऑइल 1 चमचा, आणि हे ढवळून घ्यायचं आपण. एकजीव करायचं आहे थोडं पाणी घालून. आणि मग हे त्याच्यात डीप करून आपण फ्राय करणार आहोत. डीप फ्राय हवं तर डीप फ्राय करू शकता, नाहीतर थोडं तेल घालून फिश फ्राय करतो तसं. डीप फ्राय केलं की काय होतं, ते फिश ऑइल मग यूज नाही होत नॉर्मली. तर मी तव्यामध्ये थोडं तेल घालून फ्राय करणार. आणि हे जरा बॅटर खूप पातळ नाही करायचं, त्याला कोट झालं पाहिजे. कारण त्याच्यात सुद्धा शिवल्यांमध्ये सुद्धा बघा पाणी आहे.
आणि शिवल्या आपण अर्ध्या कच्च्या शिजवून घेतल्या. तर परफेक्ट. आणि एक एक आपण फ्राय करतो. आता ह्याच्यातलं जर पाणी लागलं ना तर आपण घेणार आहोत, किंवा ॲडिशनल जर पातळ वाटलं ना 1 चमचा तांदूळाचं पीठ किंवा बेसन घातलं तरी चालेल. ह्याच्यात मसाले वगैरे काही घालत नाही, कारण हे स्टार्टर आहे आणि जेवणात पण घेऊ शकता, पण ग्रीन चटणी डिप करून खाल्लं ना की अप्रतिम लागतं. परफेक्ट झालं. आता आपण एक एक करून फ्राय करून घेऊयात, म्हणजे आपला तिसऱ्याची थाली तयार आहे खाण्यासाठी. पॅनमध्ये ना आपण फ्राय करणं एवढं पुरतं तेल घालणार आहोत, खूप नाही. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. डीप फ्राय केलं ना त्याचा छान असा गोल गोल भजीसारखा आकार येईल. तर तेल चांगलं तापलं की आपण एक एक सोडू. मीडियम टू हाय गॅसवर आपल्याला खूप बारीक नाही, मीडियम टू हाय गॅसवर आपल्याला ती फ्राय करून घ्यायची. एक एक पण तुम्ही असं हाताने सोडू शकता. आता मी एक ताट आपलं एक जेवण वाढण्यापुरते फ्राय करून घेते. मोठी मास्टर असतील ना परफेक्ट भजी येतात. थोडा तवा असा ठेवतो, म्हणजे तेलामध्ये छानशी फ्राय. तिसऱ्याची भजी आपण छान अशी लाल रंग येईपर्यंत फ्राय करायची. दोन्ही बाजूला कुरकुरीत फ्राय होतात मस्त. आणि नुसती स्टार्टर म्हणून ना सॉस बरोबर त्या चटणी बरोबर अशी बुडवून ना मस्त लागतं. मीडियम टू हाय ठेवायचं गॅस, बारीक नाही ठेवायचं, तरच ती कुरकुरीत होतील, अदरवाईज नरम पडत नाही. मस्त फ्राय झाली, कुरकुरीत झाली बघा मस्त. ह्याच्यात ॲडिशनल मसाला तुम्ही घालू शकता. मी हिरवी मिरची घातली आहे, ब्लॅक पेपर घालू शकता क्रश करून टेस्ट वाढवण्यासाठी. चाट मसाला घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आपली भजी तयार आहे. आपण गरम गरम मस्त तिसऱ्याची थाली सर्व करणार आहोत. थोडंसं क्रॉस केलं ना की तिथे गाळून येईल आणि मग बाकीची ते आपण टाकू शकतो. आता एक जेवणापुरता आहे, त्यामुळे आपली परफेक्ट झाली आहे.